Good evening to all of you. My name is Rajabhau Gaikwad from Department of Economics, Moji Jetha College, Jalgaon. Today, we are going to discuss topic on Sustainable Development Goals and its targets. Uh, as you all know, after Second World War, in the world, every country engaged to develop their every sector, and after that the developed countries reached at their goal, but after that no anyone given attention on environment and environment protection. Therefore, this development, industrial development and economic development also affected to the environment. And first of all, in 1972, United Nations highlight this point, that is sustainable development, in 1972, and after that the government in 1987 the Brundtland Commission also defined the sustainable development. It means the sustainable development is necessary for whole countries. So we have to discuss about the sustainable development goals. But what is the particular meaning of sustainable development? So, as we all know, sustainable development has been defined as the development that meets the needs of the present without compromising the ability of future generation to meet their own needs. Okay. In 1987, Brundtland Commission organized by the United Nations, and that commission defined gives a definition for the sustainable development. According to this Brundtland Commission 1987, sustainable development, this is the definition of sustainable development. Sustainable development seeks to meet the needs and aspirations of the present without compromising the ability of future generation to meet their own needs. It means in nowadays we are improving our industry, but that time we should use natural resources in optimum quantity. Optimum, it means in this नॅचरल रिसोर्सेस ही जी काही नैसर्गिक संसाधनं आहेत, ही नैसर्गिक संसाधनं ज्याला आपण म्हणतो, नैसर्गिक संसाधनं, नॅचरल रिसोर्सेस, याच्यामध्ये कोळसा असेल, ऑइल असेल किंवा जे काही निसर्गाकडून आपल्याला मिळणार आहे, हे काही प्रमाणामध्ये कधीतरी संपणार असतं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस आपण आपल्या उपभोगामध्ये वाढ करतोय, याला आपण विकास म्हणू शकतो. परंतु त्यानंतरच्या काळातील आपले ज्या पुढचे जनरेशन्स आहेत, यांना आपल्याला हे जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत, हे एन्व्हायरमेंट आहे, याला कुठल्याही प्रकारची हानी न करता, किंवा साध्या भाषेत जर आपण जर या ब्रंटलँड आयोगाची जर एक व्याख्या सांगितली, तर त्याला असं सांगता येईल की वर्तमान पिढीच्या उपभोगात केलेली वाढ ही भविष्यातील पिढीच्या उपभोगात
न उपभोगात घट न करता केलेली असावी, म्हणून त्याला आपण एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट असं म्हणू शकतो, असं त्यांनी सांगितलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की 1972ला मी सांगितल्याप्रमाणे की याच्यामध्ये युनायटेड नेशन्सनं सस्टेनेबल डेव्हलपमेंटवर पहिलं आपलं लक्ष केंद्रित केलं, आणि त्यानंतर 1992ला ब्राझीलमधील रिओ द जेनेरिओ या ठिकाणी त्यांनी एक परिषद भरवली, त्याला आपण अर्थ समिट असं म्हणतो, किंवा त्याला पृथ्वी परिषद किंवा वसुंधरा परिषद असं मराठीमध्ये म्हटलं जातं, त्याला अर्थ समिट असं म्हणतो, 1992. ओके. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी पृथ्वीच्या संरक्षणासाठी किंवा जे काही ग्लोबल वॉर्मिंग आहे यासाठी संदर्भात त्यांनी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले. त्यानंतर 1997 मध्ये एक क्योटो प्रोटोकॉल जपानमध्ये येथे केला गेला, आणि त्याच्यामध्ये ग्रीन हाऊस गॅसेस कमी करण्यावरती त्या ठिकाणी त्यांनी लक्ष दिलं. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर 2000 मध्ये, इसवी सन 2000 मध्ये त्यांनी एक मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स, त्याला MDGs असं म्हणतो. ओके. ते मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स त्यांनी या ठिकाणी क्रिएट केले. ते टाइम बॉन्डेड होते, म्हणजे 15 वर्षामध्ये आपल्याला, म्हणजे 2015 पर्यंत आपल्याला हे अचीव्ह करायचे ते इन्व्हायरमेंटच्या साठी. तर त्याच्यामध्ये ते 2000 मध्ये केले गेले, त्याचा इफेक्ट काही प्रमाणामध्ये आला. परंतु 2012 मध्ये रिओ+20, म्हणजे ही सुद्धा परिषद 2012 मध्ये रिओ द जेनेरिओ ब्राझील या ठिकाणी झाली 2012 मध्ये, आणि त्यानंतर त्याला रिओ+20 असं म्हटलं जातं. हे रिओ+20 एकासाठी का बरं, की 1992ला त्याच रिओ द जेनेरिओ मध्ये एक कॉन्फरन्स झाली होती, आणि त्यानंतर 2012 मध्ये, म्हणजे आफ्टर 20 इयर्स, तर त्याच्यामुळे त्याला रिओ+20 असं त्याला म्हटलं गेलं. आणि त्याच्यामध्ये या सस्टेनेबल डेव्हलपमेंट साठी किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोलच्या संदर्भात थोडीशी डिस्कस किंवा चर्चा केली गेली. आणि त्यानंतर मला एक सांगायचं बघता की हे जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत हे अचीव्ह करण्यासाठी 5 सप्टेंबर 2015 मध्ये याला युनायटेड नेशन्सनं किंवा युनोनं या संयुक्त राष्ट्र संघटनेनं काय केलं की जगासमोर मांडलं, आणि सप्टेंबर 2015 पासून ही जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत ते जगासमोर आले. आणि यांचं इम्प्लिमेंटेशन करण्याचं किंवा हा प्रोग्राम अचीव्ह करण्यासाठी जर सगळ्यात महत्वाचं योगदान कोणाचं असेल तर त्याच्यामध्ये UNDP, युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम ज्याला म्हणतो आपण, UNDP. ओके. तर या ठिकाणी ही एक सगळ्यात महत्वाचं आपण लक्षात ठेवायचंय. आणि यानुसार यालाच एक सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स जे आहेत यालाच आपण काय म्हणतो, एक काय म्हणते त्याला, अजेंडा 2030 असं म्हटलं जातं. याला अजेंडा 2030 का म्हटलं जातं, तर त्याचं कारण असं आहे की हे जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत हे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आपल्याला अचीव्ह करायचे ते 2030 पर्यंत. ओके. म्हणून त्याला अजेंडा 2030 असं सुद्धा म्हटलं जातं, हे लक्षात ठेवायचंय. तर हे या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आता आपल्याला बघायचंय ही जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत डिपेंड ऑन और बेस्ड ऑन 3 pillars you can see here on the screen, pillars of sustainable development, that is first of all economic growth, second is social inclusion, and third is environmental protection. Okay, so it is a very important. Now we will discuss about the 17 goals. हे सांगायचं राहिलं तुम्हाला की याच्यामध्ये म्हणजे 2000, लक्षात ठेवा ही तारीख सगळ्यात महत्वाची आहे, 25 सप्टेंबर 2015, की या दिवशी त्यांनी एकूण 17 SDGs म्हणजे त्याला सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स ठेवलेले आहेत. आता ही 17 सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स आहेत, त्याला SDGs म्हणतो आपण त्याला, किंवा शाश्वत विकास उद्दिष्टे 17 आहेत एकूण. आणि ही 17 शाश्वत विकास उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याच संयुक्त राष्ट्र संघटनेनं 169 टार्गेट ठेवलेत किंवा ते लक्ष ठेवलेत, सपोर्टेड लक्ष त्याला म्हणू आपण त्याला, की जर आपल्याला हे जर 17 शाश्वत विकास उद्दिष्ट साध्य करायचे असतील तर त्यासाठी काही गोल्स ठेवले आहेत. आता याच्यामध्ये आपण याला एक एक करून आपण त्याचं डिस्कशन करत जाऊ. याच्यामध्ये फर्स्ट गोल आहे किंवा फर्स्ट एक उद्दिष्ट आहे
end poverty in all its forms, everyone. It means the first goal is related to the eradicating poverty. Poverty, this is the big issue in the world as well as our country. Okay, so this is the first issue or first goal uh, given by the so for this achieving this goal, United Nations put their some targets in front the world. That is, first target is here: by 2030, eradicate extreme poverty for all people everywhere, currently measured as people living on less than $1.25 a day. म्हणजे ज्यांचं उत्पन्न $1.25 पेक्षा कमी आहे अशा त्या लोकांचं या ठिकाणी प्रत्येक लोकांचं उत्पन्न वाढवणे हा त्यामागचा एक उद्दिष्ट आहे. दुसरा आहे बाय 2030 रिड्यूस at least by half of proportion of men, women and children of all ages living in poverty in all its dimension according to national definitions. म्हणजे या ठिकाणी पुरुष, महिला आणि यांच्यातलं बालकातलं जे काही दारिद्र्य आहे किंवा गरिबी आहे याला किमान 50% पर्यंत कमी करायचंय हे त्यांनी सांगितलं आहे. इम्प्लिमेंट नॅशनली अप्रोप्रिएट सोशल प्रोटेक्शन सिस्टम and measures for all including floors, and by 2030 achieve substantial coverage of the poor and the vulnerable. तर या ठिकाणी हे एक उद्दिष्ट त्यांनी ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी पॉवर्टी इरेडिकेशन साठी त्यांनी मोठा भर दिलेला आहे. सगळ्यात मोठा तो एक प्रश्न आहे. सेकंड आहे झिरो हंगर. इट मीन्स हंगर फ्री वर्ल्ड. एक स्वप्न होतं बघा डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचं की वी वॉन्ट हंगर फ्री वर्ल्ड. आपल्याला भूकमुक्त विश्व पाहिजे किंवा आपल्याला भूकमुक्त विश्वासाठी प्रयत्न करायचे. सेकंड गोल इज हिअर एंड हंगर, अचीव फूड सिक्युरिटी अँड इम्प्रूव्ड न्यूट्रिशन अँड प्रमोट सस्टेनेबल ॲग्रिकल्चर. म्हणजे या ठिकाणी झिरो हंगर, भूकमुक्त विश्वासाठी, फूड सिक्युरिटी अँड सस्टेनेबल टू प्रमोट सस्टेनेबल ॲग्रिकल्चर म्हणजे अन्न सुरक्षा आणि शाश्वत कृषी विकास यावरती भर द्यायचा आहे हे त्यांनी सांगितलं आहे. मग ही जर उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचं असेल तर त्यांनी या ठिकाणी काही प्रमाणामध्ये आपल्याला उद्दिष्ट त्यांनी सांगितलेले आहेत, सॉरी टार्गेट त्यांनी सांगितले आहेत की काय टार्गेट आहे की आपण 2030 पर्यंत कोणते टार्गेट आपण अचीव्ह करायला पाहिजेत हे त्यांनीच दिलेलं आहे. आता याच्यामध्ये बघा बाय 2030 end hunger and ensure access by all people, in particular the poor and people in vulnerable situations including infant, to safe, nutritious and sufficient food all year around. It means to provide sufficient and nutritious food to all persons everywhere. प्रत्येक ठिकाणी, जगातल्या प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक भागामध्ये या ठिकाणी एक पोषणयुक्त अन्नाचा पुरवठा, पुरेशा प्रमाणामध्ये अन्नाचा पुरवठा या ठिकाणी करायचा हे त्यांनी एक टार्गेट ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. याच्यामध्ये दुसरं एक आहे बाय 2030 एंड ऑल फॉर्म्स ऑफ मालन्यूट्रिशन. जे काही कुपोषणाचा मुद्दा आहे तो 2030 पर्यंत पूर्णतः या ठिकाणी प्रत्येक प्रकारचे काही मालन्यूट्रिशन असेल किंवा तो कुपोषण असेल त्याला कमी करायचे. इन्क्लुडिंग अचिव्हिंग बाय 2025 द इंटरनॅशनली अग्रीड टार्गेट्स ऑन स्टंटिंग and wasting in children under 5 years of age and address the nutritional needs of adolescent girls, pregnant and lactating women and older persons. Okay, it is related to the nutrition. Okay, next one is here. By 2030 double of agriculture productivity and the income of small scale food producers, particularly women, indigenous people, family farmers, including through secure and equal access to land, other productive resources and inputs, knowledge, financial services, market and opportunity for value addition and non-farm employment.
हे सस्टेनेबल डेव्हलपमेंटसाठी किंवा सस्टेनेबल ऍग्रिकल्चर प्रोडक्शनसाठी त्यांनी दिलेलं आहे. आणि एक आहे त्यांनी एक शेवट दिले की बाय 2030 इन्शुअर सस्टेनेबल फूड प्रोडक्शन सिस्टम अँड इम्प्लिमेंट resilient agriculture practices and that increases productivity and production. It means we have to increase agriculture production and productivity. Both are we have to increase in agriculture sector for अचिव्हिंग फूड सिक्युरिटी. म्हणजे काय होईल, प्रोडक्शन आणि उत्पादन आणि उत्पादकता, जर उत्पादन आणि उत्पादकता या दोन्हीमध्ये जर वाढ केली तर यामुळे जी काही अन्न सुरक्षा पाहिजे ते आपण या ठिकाणी अचीव्ह करू किंवा हे उद्दिष्ट साध्य करू. आज जगामध्ये बरेच असे देश आहेत किंवा काही भाग आहेत की ज्यांना 2 वेळचं पुरेशा प्रमाणात अन्न मिळत नाही, तर अशांना अन्न देण्यासाठी यांनी या ठिकाणी एक प्रयत्न केलेला आहे किंवा ते एक आपण ते एक त्यांनी एक लक्ष ठेवलंय किंवा ते गोल आहे किंवा उद्दिष्ट आहे, त्यालाच आपण शाश्वत विकास उद्दिष्ट दुसऱ्या प्रकार उद्दिष्ट आहे असं आपण म्हणतो. याच्यामध्ये एक त्यांनी शेवट एक टार्गेट ठेवलंय याच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी की बाय 2020 मेंटेन जेनेटिक डायव्हर्सिटी ऑफ सीड्स, कल्टिवेटेड प्लांट्स, फार्म्ड अँड डोमेस्टिकेटेड ॲनिमल्स अँड दिअर रिलेटिव्ह वाईल्ड स्पेसीज. बघा, जे काही जेनेटिकल रिसर्च असतं म्हणजे ते प्लांट मधलं असेल किंवा प्राण्यामधलं असेल, याच्यामध्ये सुद्धा संशोधन करून अधिकाधिक उत्पादन देणारी जे काही वाहनं आहेत किंवा व्हरायटीज आहेत त्यांचं निर्माण करणे हे सुद्धा लक्ष या गोलनुसार त्यांनी आपल्याला दिसून येतं. तर तिसरं या ठिकाणी जे काही गोल आहे किंवा एक उद्दिष्ट आहे ते आहे इट इज रिलेटेड टू गुड हेल्थ अँड वेलबीइंग. हेल्थ इज इम्पॉर्टंट दॅन वेल्थ असं आपण म्हणतो. ओके, किंवा हेल्थ इज वेल्थ असं सुद्धा म्हणतो. तर ते गुड हेल्थ अँड वेलबिईंग हे जे काही गोल आहे, थर्ड गोल आहे त्याचं, हे बघा, ही 17 जी काही उद्दिष्ट आहे ती जागतिक पातळीवरती सर्वांनी स्वीकारलेली आहेत आणि त्यानुसार प्रत्येक देश हा प्रयत्न करतोय. आणि याच्यामध्ये थर्ड जे काही आहे, तिसरं जे आहे, इन्शुअर हेल्दी लिव्स अँड प्रमोट वेलबिईंग फॉर ऑल ॲट ऑल एजेस. प्रत्येक वयातील प्रत्येकाला एक आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी प्रमोट केलं जावं यासाठी हे एक उद्दिष्ट त्यांनी सांगितले. आणि मग याच्यासाठी काय करायचं, फर्स्ट त्यांचे टार्गेट ठेवले बघा याच्यासाठी त्यांनी युनायटेड नेशन्सनं किंवा संयुक्त राष्ट्र संघटनेनं, की ते आहे की बाय 2030 रिड्यूस द ग्लोबल मॅटर्नल मोर्टॅलिटी रेशिओ ऑर लेस दॅन 70 पर 1 लाख न्यू बर्थ्स. म्हणजे ज्याला आपण मातृत्व मृत्यू दर म्हणतो ना, की 1 लाख जन्मलेल्या बाळामागे फक्त 70 महिलांचं तिथपर्यंत किंवा त्यापेक्षा खाली ते प्रमाण आणणे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसरं त्यांनी टार्गेट ठेवले की बाय 2030 एंड प्रिव्हेंटेबल डेथ ऑफ न्यू बॉर्न अँड अंडर 5 चिल्ड्रन. Third target is here. By 2030, end the epidemics of AIDS, tuberculosis, malaria, neglected tropical disease, and combat hepatitis, waterborne disease, and other communicable disease. म्हणजे ह्या सगळ्या असे काही कम्युनिकेबल डिसीज असतात, त्यांच्यापासून आपल्याला एड्स आहे, ट्युबरक्युलोसिस आहे, मलेरिया आहे, यांच्यापासून आपल्याला 2030 पर्यंत सुटका मिळवायची आहे आणि एक आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी सर्वांना प्रमोट करायचं किंवा ते आपल्याला मिळवायचं आहे. याच्यानंतर त्यांनी एक पुन्हा टार्गेट याच्यामध्ये ठेवलं की एक आरोग्यदायी जीवनासाठी बाय 2030 रिड्यूस बाय 1/3 प्री मॅच्युअर मोर्टॅलिटी फ्रॉम नॉन कम्युनिकेबल डिसीज थ्रू प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट अँड प्रमोट मेंटल हेल्थ अँड वेलबिईंग. हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. एक नेक्स्ट टार्गेट आहे स्ट्रेंथन प्रिव्हेन्शन अँड ट्रीटमेंट ऑफ सबस्टन्स अब्यूज इन्क्लुडिंग नार्कोटिक ड्रग अब्यूज अँड हार्मफुल यूज ऑफ अल्कोहोल. म्हणजे हे काही ड्रग्ज आहेत, अल्कोहोल आहे, यांचे काय म्हणजे घातक ज्याला म्हणतो आपण हार्मफुल अशा प्रकारचे, की याच्यापासून त्यांना एक प्रिव्हेंट करायचं किंवा एक संरक्षणाचं काम करायचं आहे. त्याच्यानंतर आणखीन एक आहे बाय 2030 इन्शुअर युनिव्हर्सल ऍक्सेस टू सेक्शुअल अँड प्रोडक्टिव्ह हेल्थ केअर सर्व्हिसेस. म्हणजे या ठिकाणी 2030 पर्यंत आपल्याला
एक सेक्शुअल अँड रिप्रोडक्टिव्ह हेल्थ केअर सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायचे आहेत, आणि ज्यामुळे त्यातून महिलांचं आणि सगळ्यांचं जे काही हेल्थ आहे ते एक त्याच्यामध्ये इन्क्रीज होईल असं त्यांनी सांगितलंय. आणि एक शेवटचं आहे त्यामध्ये एक टार्गेट की अचीव युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज including financial risk protection, access to quality essential health or services, and access to safe, effective, quality and affordable essential medicines and vaccines for all. म्हणजे ज्या काही आरोग्याच्या ज्या काही सुविधा आहेत त्या सर्वांना प्रोव्हाइड करायच्या आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. आपल्याला दिसून येतं की ज्यामुळे आपल्याला हे काही हेल्दी अँड वेल बिईंग ज्याला म्हणतो आपण एक आरोग्यदायी जीवन सगळ्यांना प्रोव्हाइड करता येईल असं आपण म्हणू. आता याच्यामध्ये चौथं जे उद्दिष्ट आहे, एक लक्षात ठेवा, उद्दिष्टे ही क्रमानेच लक्षात ठेवायची आहे. त्याचं कारण असं आहे की जागतिक स्तरावरती ही उद्दिष्ट मानली गेली आहेत आणि प्रत्येक उद्दिष्टाला त्याचा एक क्रम आहे. पहिलं उद्दिष्ट काय आहे, पहिलं गोल काय आहे, दुसरं गोल काय आहे, तिसरं गोल ही त्याचा क्रम त्याचा व्यवस्था आहे. म्हणजे अगदी जर आपण जर याला काय म्हणतो आपण त्याला अगदी स्पर्धा परीक्षे दृष्टिकोनातून जर बघितलं तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही याला त्याचा जो स्वतःचा क्रम आहे की पाचवं उद्दिष्ट काय आहे, चौथं काय आहे, तिसरं काय आहे, तर ह्याला ते पर्टिक्युलर त्याचा नंबर दिलेले आहेत आणि तेच त्याचे नंबर राहतात किंवा त्याची सिक्वेन्स ही कायम राहते. त्याच्यामुळे ते खालीवर होता कामा नये हे देखील एक महत्वाचं आहे. तेवढंच एक ते सिक्वेन्सनच बघणं खूप गरजेचं आहे हे लक्षात ठेवा. याच्यानंतर चौथं आहे, चौथं जे काही गोल आहे ते आहे क्वालिटी एज्युकेशन. It means ensure inclusive and equitable quality education and promote lifelong learning opportunities for all. सर्वांना एक क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी आणि एक निरंतर शिक्षणासाठी प्रेरित करण्यासाठी एक सर्वसमावेशक आणि एक एक समान अशा प्रकारची एक शिक्षण पद्धती या ठिकाणी राबवली जावी आणि सर्वांना शिक्षण दिलं जावं यासाठी सुद्धा त्यांनी एक प्रयत्न केला आपल्याला दिसून येतो. याच्यामध्ये बाय 2030 इन्शुअर दॅट म्हणजे जे काही टार्गेट ठेवले हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांनी जे काही टार्गेट ठेवले आहे त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं टार्गेट आहे बाय 2030 इन्शुअर दॅट ऑल गर्ल्स अँड बॉईज complete free, equitable and quality primary and secondary education learning to relevant and effective learning outcomes. It means we have to provide affordable and quality education to the सोसायटी, बॉयज अँड गर्ल्स. ओके, हे जे काही पहिलं उद्दिष्ट आहे ते देखील या ठिकाणी टार्गेट आहे. त्यानंतर दुसरं टार्गेट त्यांनी या ठिकाणी ठेवलंय बाय 2030 इन्शुअर दॅट ऑल गर्ल्स अँड बॉयज हॅव ऍक्सेस टू क्वालिटी अर्ली चाइल्डहुड डेव्हलपमेंट केअर अँड प्री प्रायमरी एज्युकेशन सो दॅट दे आर रेडी फॉर प्रायमरी एज्युकेशन. म्हणजेच या ठिकाणी प्रायमरी एज्युकेशनला त्यांना प्रिपेअर करण्यासाठी हे जे प्री प्रायमरी एज्युकेशन आहे हे त्यांना दिलं जावं आणि ज्यामुळे ते प्रायमरी एज्युकेशन घेण्यासाठी ते लायक बनतील किंवा त्याप्रमाणे ते रेडी असतील किंवा तयार होतील किंवा त्याच्यात ती ॲबिलिटी येईल यासाठी आपल्याला ते एक प्री प्रायमरी एज्युकेशन सुद्धा द्यायचं आहे किंवा प्रोव्हाइड करायचं. याच्यामध्ये नंतर 4.3 बाय 2030 इन्शुअर equal access for all women men to affordable quality technical vocational and tertiary education including university. Affordable quality टेक्निकल व्होकेशनल अँड टर्शियरी म्हणजे या ठिकाणी परवडण्यासारखं जे काही एज्युकेशन आहे म्हणजे सगळ्यांना परवडेल अशा प्रकारचं तांत्रिक, व्यावसायिक आणि जे काही इतर शिक्षण आहे ते म्हणजे विद्यापीठ शिक्षणासह ते म्हणतात की एक परवडणारं शिक्षण त्या मुलांना आणि मुलींना प्रोव्हाइड केलं जावं. म्हणजेच आपण जे काही आपलं उद्दिष्ट आहे त्याला क्वालिटी एज्युकेशन म्हणतो ते आपण या ठिकाणी साध्य करू शकतो आणि त्यासाठी त्यांनी हे एक टार्गेट ठेवलं आहे. याच्यामध्ये आणखी एक त्यांनी टार्गेट ठेवलंय बाय 2030 इलिमिनेट जेंडर डिस्पॅरिटीज इन एज्युकेशन. म्हणजे शिक्षणातील जी काही लैंगिक विषमता आहे तिला
इलिमिनेट करायचे, त्याला काढून टाकायचे. अँड इन्शुअर इक्वल ऍक्सेस टू ऑल लेवल ऑफ एज्युकेशन अँड व्होकेशनल ट्रेनिंग फॉर द वल्नरेबल इन्क्लुडिंग persons with disabilities, indigenous peoples and children's in vulnerable situations. हे देखील त्यांनी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे हे क्वालिटी एज्युकेशन प्रोव्हाइड करणं हे देखील टार्गेट त्यांनी ठेवलं आहे. याच्यामध्ये अंडर डेव्हलप्ड कंट्रीज किंवा लेस डेव्हलप्ड कंट्रीज जे आहे त्याला आपण विकसनशील राष्ट्र म्हणतो किंवा अविकसित राष्ट्र आहेत, याच्यामध्ये हा मोठा प्रॉब्लेम असलेला दिसून येतो, हे देखील त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आणि त्यामुळे युनायटेड नेशन्सनं किंवा संयुक्त राष्ट्र संघटनेनं याच्यावरती एक मोठा भर दिलेला आहे किंवा अधिक भर दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे तो आहे जेंडर इक्वॅलिटी. ओके, जेंडर इक्वॅलिटी, अचीव जेंडर इक्वॅलिटी अँड empower all women and girls. It means through these goals United Nations have to achieve gender equality and women empowerment. Therefore, they put some targets in front of the world. That is, first is here end all. पहिलं जे काही टार्गेट आहे म्हणजे जे काही लैंगिक असमानता आहे आणि महिलांचं सक्षमीकरण करायचंय. एक महिला समानता आणि महिला सक्षमीकरण ह्या गोष्टीला अचीव करण्यासाठी किंवा ती साध्य करण्यासाठी त्यांनी पहिलं टार्गेट त्यांनी ठेवलं आहे, एंड ऑल फॉर्म्स ऑफ डिस्क्रिमिनेशन अगेन्स्ट ऑल वुमन अँड गर्ल्स एव्हरीवेअर. प्रत्येक ठिकाणच्या जे काही महिला आणि पुरुष हे जे काही भेद आहेत, या भेदाला किंवा हे जे काही फरक आहे तो त्याला काय करायचे, त्याचा शेवट करायचा किंवा त्याला घालून टाकायचा आहे असं सांगितलंय. सेकंड टार्गेट त्यांचे ठेवलंय, इलिमिनेट ऑल फॉर्म्स ऑफ व्हायलन्स अगेन्स्ट ऑल वुमन अँड गर्ल्स इन पब्लिक अँड प्रायव्हेट स्पेअर इन्क्लुडिंग ट्रॅफिकिंग अँड सेक्स्युअल अँड अदर टाइप्स ऑफ एक्सप्लॉयटेशन. म्हणजे या ठिकाणी जी काही महिला आणि मुलींच्या बाबतीमध्ये जे काही त्यांचं शोषण होतंय, काही अहिंसा होते, ज्याला आपण हिंसा म्हणू आपण त्याला, ती हिंसा जी आहे याला काय करायचं, इलिमिनेट करायचं आहे हे त्यांनी सांगितलं आहे. थोडक्यात महिलांना संरक्षण देण्यासाठी सुद्धा त्यांनी या ठिकाणी काही टार्गेट ठेवले आहेत. त्याच्यानंतर पुढचं जे काही त्यांचं टार्गेट आहे, इलिमिनेट ऑल हार्मफुल प्रॅक्टिसेस सच ॲज चाइल्ड अर्ली अँड फोर्स्ड मॅरेज, फिमेल जेनिटल मॅट्युलेशन्स लाईक दिस. तर याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की जे काही चाइल्ड हरासमेंट जे असते म्हणजे लहान मुलांची जे काही हरासमेंट केली जाते किंवा लग्नासाठी काही त्यांना फोर्स केला जातो, तर अशा जे काही प्रकरण असतील तर त्यांच्यापासून त्यांना वाचवणे हे देखील त्याचं इन्क्लूड केलं आहे. त्याच्यानंतर एक टार्गेट आहे त्यांचं की इन्शुअर वुमन्स फुल अँड इफेक्टिव्ह पार्टिसिपेशन अँड इक्वल ऑपॉर्च्युनिटीज फॉर लिडरशिप ॲट ऑल लेवल ऑफ डिसिजन मेकिंग इन पॉलिटिकल, इकॉनॉमिक अँड पब्लिक लाईफ. राजकीय, आर्थिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये महिलांना मानाचं आणि समानतेची वागणूक दिली जावी, इक्वल ऑपॉर्च्युनिटीज दिली जावी किंवा एक समान संधी दिल्या जाव्यात, यासाठी सुद्धा त्यांनी ते टार्गेट ठेवलेलं आहे. अशा प्रकारचं. आणि एक शेवटची आहे त्याच्यामध्ये आहे, अंडरटेक रिफॉर्म्स टू गिव्ह वुमन इक्वल राईट्स टू इकॉनॉमिक रिसोर्सेस ॲज वेल ॲज ॲक्सेस टू ओनरशिप अँड कंट्रोल ओव्हर land and other forms of property, financial services, inheritance and natural resources in accordance with national laws. म्हणजे ह्या ज्या काही महिलांना जे काही आर्थिक व्यवहारातले जे काही अधिकार आहेत ते अधिकार दिले जावेत. म्हणजे त्यांना आर्थिक जे काही उत्पन्नाचे स्रोत आहेत त्याच्यामध्ये सहभाग करून घेऊ जावं, प्रॉपर्टीमध्ये, फायनान्शियल सर्व्हिसेस असतील किंवा त्यांना हे बघा, महिलांना जर आर्थिक सक्षम जर केलं तर महिला स्वतःच्या पायावर उभा राहू शकतात. आणि यासाठी ते जेंडर इक्वॅलिटी ही जे काही त्यांचं टार्गेट आहे तर ती या माध्यमातून ते साध्य करायचं त्यांनी सांगितलं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे काही टार्गेट आहे किंवा गोल आहे ज्याला म्हणून आपण, हे 6th गोल, इन्श्युअर अवेलेबिलिटी अँड सस्टेनेबल मॅनेजमेंट ऑफ वॉटर अँड सॅनिटेशन फॉर ऑल. म्हणजे याला आपण साध्या भाषेत म्हणू शकतो, क्लीन वॉटर अँड सॅनिटेशन, टू प्रोव्हाइड क्लीन वॉटर अँड सॅनिटेशन टू ऑल. आता बघा, याच्यामध्ये सर्वांना पिण्याचं पाणी मिळावं
किंवा त्याला स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं आणि स्वच्छता राखली जावी, हा त्यांचा अधिकार आहे. यासाठी युनायटेड नेशन्सनं काय केले की काही त्याची उद्दिष्ट म्हणजे टार्गेट ठेवले आहेत की 2030 पर्यंत सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स हा जो काही कार्यक्रम आहे हा टाइम बॉन्ड लक्षात ठेवा. म्हणजे 2030 पर्यंतचाच कार्यक्रम आहे आणि त्यात 2030 पर्यंत आपल्याला हे सगळे अचीव्ह करायचंय म्हणून त्यांनी टार्गेट काय ठेवले होतं. तर हे जे उद्दिष्ट आहे की हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी बाय 2030 अचीव्ह युनिव्हर्सल अँड इक्विटेबल ऍक्सेस टू सेफ अँड अफोर्डेबल ड्रिंकिंग वॉटर फॉर ऑल, म्हणजे सर्वांना एक सुरक्षित आणि स्वच्छ पिण्याचं पाणी मिळावं यासाठी त्यांना या ठिकाणी एक काही सोर्सेस निर्माण करावे किंवा स्रोत निर्माण करावेत. त्यानंतर बाय 2030 अचीव्ह ऍक्सेस टू ॲड्युकेट अँड इक्विटेबल सॅनिटेशन अँड हायजीन फॉर ऑल अँड एंड ओपन डिफेक्शन, प्लेइंग स्पेशल अटेन्शन टू द नीड ऑफ वुमन अँड गर्ल्स अँड दोज इन वल्नरेबल सिच्युएशन्स. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सर्वांनाच एक पुरेशा प्रमाणात एक हायझिनिक वॉटर अँड जे काही सॅनिटेशन आहे, स्वच्छता आहे, ती या ठिकाणी प्रोव्हाइड करायची आहे. पुढचं त्यांचं एक टार्गेट आहे की बाय 2030 इम्प्लिमेंट इंटिग्रेटेड वॉटर रिसोर्सेस मॅनेजमेंट ॲट ऑल लेवल. बघा, वॉटर रिसोर्स मॅनेजमेंट जे काय आहे त्याला आपण जल स्रोत व्यवस्थापन म्हणतो, ते प्रत्येक ठिकाणी करायचे, इन्क्लुडिंग थ्रू ट्रान्सबाउंडरी कोऑपरेशन ऍट अप्रोप्रिएट. म्हणजे देशांतर्गत तर आपलं हे करायचं आहे, परंतु जसं की पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये जे काही नद्या वाहतात, तर या नद्याच्या संदर्भात सुद्धा काही नियम करून त्या ठिकाणी आपल्याला वॉटर रिसोर्स मॅनेजमेंट दोन डोमेस्टिक ॲज वेल ॲज इंटरनॅशनल लेवल या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी वॉटर रिसोर्स मॅनेजमेंटसाठी प्रयत्न करायचा आहे, हे त्यांनी टार्गेट दिलंय. आणि बाय 2020 प्रोटेक्ट द रिस्टोर वॉटर रिलेटेड इकोसिस्टम इन्क्लुडिंग माउंटेन फॉरेस्ट, wetlands, rivers, aquifers and lakes. It means they gives emphasis on water conservation to achieve the 6th number goal, that is clean water and sanitation. So एक 6 नंबरचा आहे. आता 7व्या क्रमांकाची जी काही एक गोल आहे ते आहे अफोर्डेबल अँड सस्टेनेबल एनर्जी. जर आपण त्याला जर म्हटलं तर इन्शुअर ऍक्सेस टू अफोर्डेबल, रिलायबल, सस्टेनेबल अँड मॉडर्न एनर्जी फॉर ऑल. इट मीन्स अकॉर्डिंग टू दिस गोल वी हॅव टू प्रोव्हाइड sustainable and affordable energy to all person and everywhere. Okay, so in this goal, it means to achieve this goal, the renewable energy, the role of renewable energy is very important, because this is the sustainable development goals and we have to produce the energy sustainably. It means without harm to the environment. So it is they put some targets in front of us. याच्यामध्ये पहिलं जे काही टार्गेट त्यांनी ठेवलंय, बाय 2030 इन्शुअर युनिव्हर्सल ऍक्सेस टू टू अफोर्डेबल, रिलायबल अँड मॉडर्न एनर्जी सर्व्हिसेस. 2030 पर्यंत आपल्याला लोकांना परवडेल, विश्वासाची अशी आणि आधुनिक ऊर्जेची सेवा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायची आहे. दुसरं एक उद्दिष्ट त्यांनी ठेवले की इन्क्रीज substantially the share of renewable energy in the global energy mix by 2030. त्यानंतर तिसरं एक टार्गेट आहे डबल द ग्लोबल रेट ऑफ इम्प्रुव्हमेंट इन एनर्जी एफिशियन्सी बाय 2030. म्हणजे 2030 पर्यंत आपल्याला जे काही एनर्जीचं काही प्रोडक्शन आहे, म्हणजे ऊर्जेचं काही उत्पादन आहे, त्याला डबल करायचं आहे किंवा त्याला दुप्पट करून घ्यायचं आहे, ज्यामुळे त्यांना इनफ म्हणजे पुरेशा प्रमाणामध्ये आपण एनर्जी प्रोव्हाइड करू शकतो.
By 2030, enhance international cooperation to facilitate access to clean energy research and technologies, including renewable energy, energy efficiency, and advanced and cleaner fossil fuel technologies, and promote investment in energy infrastructure and clean energy technologies. अं, या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न करायचा आहे. म्हणजे थोडक्यात त्याला सांगायचं की जी काही रिन्युएबल एनर्जी असते ती मॅक्सिमम प्रोडक्शन करायची. याच्यामध्ये विंड एनर्जी, सोलर एनर्जी, जिओथर्मल एनर्जी अँड टिडल एनर्जी एटसेट्रा. म्हणजे हे जे काही प्रकार असतात याचे रिन्युएबल एनर्जीचे, त्या माध्यमातून आपलं एनर्जी मॅक्झिमम प्रोड्यूस करायची आहे आणि ती सर्वांपर्यंत ऊर्जा पोहोचवायची आहे किंवा ते ऊर्जेची साधनं तिथपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवायचे आहे. जसं की भारतामधील काही जे काही पूर्वोत्तर राज्य आहेत त्यातील बऱ्याचशा गावामध्ये अजूनही वीज शेवटच्या गावापर्यंत पोहोचलेली नाहीये. तर ते सर्वांना आपलं प्रोव्हाइड करायचे. आपल्याकडे तरी मोठ्या प्रमाणात, परंतु आफ्रिकन जे कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा ह्या विजेचं प्रमाण खूप अतिशय कमी आहे. हे झालं 7वं गोल. आता याच्यामध्ये पुढचं जे गोल आहे एक 8व्या नंबरचं आहे, 8व्या क्रमांकाचं, डिसेंट वर्क अँड इकॉनॉमिक ग्रोथ. म्हणजे हे सगळं जे काय आतापर्यंत आपण बघितलं ते आता इकॉनॉमिक ग्रोथवर येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे आपल्याला आर्थिक विकास सुद्धा महत्वाचा आहे या सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये. आणि म्हणून त्यांनी एक हे गोल ठेवले की प्रमोट सस्टेन्ड इन्क्लुझिव्ह अँड sustainable economic growth, full and productive employment, and decent work for all. It means decent work and economic growth हे त्यांचं एक मोठं टार्गेट आहे. आणि हे अचीव्ह करण्यासाठी त्यांनी काही टार्गेट्स ठेवलेत. त्यांनी पहिले टार्गेट ठेवले बघा याच्यामध्ये की सस्टेन पर कॅपिटा इकॉनॉमिक ग्रोथ इन अकॉर्डन्स विथ नॅशनल सर्कमस्टन्सेस and in particular at least 7% per annum GDP growth in the least developed countries. म्हणजे काही अल्पविकसित देश आहेत त्यांनी आपल्या जीडीपीच्या 60% वृद्धी दरानं या ठिकाणी इकॉनॉमिक ग्रोथ दरडोई उत्पन्नामध्ये वाढ करायची आहे. त्यानंतर दुसरं त्यांनी टार्गेट ठेवले की अचीव हायर लेवल ऑफ प्रोडक्टिव्हिटी ऑफ इकॉनॉमीज थ्रू डायव्हर्सिफिकेशन, technological upgrading and innovation, including through a focus on a high value added and labor incentive sectors. It means we have to focus labor incentive industries. As we all know, in our developing and underdeveloped countries, more industries are labor intensive industries. In the developed countries, they established the capital intensive industries. आता याच्यामध्ये काय फरक असतो कॅपिटल इंटेन्सिव्ह इंडस्ट्रीज आणि लेबर इंटेन्सिव्ह? म्हणजे त्याला आपण काय म्हणतो एक श्रमाधारित उद्योग किंवा श्रम प्रेरित उद्योग आणि ज्याला आपण भांडवल प्रेरित किंवा भांडवल प्रधान उद्योग ज्याला म्हणतो आपण. की काही उद्योग असे असतात की ज्याला भांडवलाची अधिक गरज असते आणि काही उद्योग असे असतात की ज्याला श्रमाची अधिक उद्योग असते. आणि म्हणून त्यांनी सांगितले की हे जे काही अंडर डेव्हलप कंट्रीज आहेत किंवा डेव्हलपिंग कंट्रीज आहेत, विकसित राष्ट्र आहेत किंवा अविकसित आणि विकसनशील जे राष्ट्र आहेत, यांनी श्रमप्रधान उद्योगावरती भर देऊन आर्थिक विकासाला चालना दिली जावी हे त्यांनी सांगितले. आणि ज्याच्यामुळे एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल किंवा ती क्रिएट होईल ते सांगितले. त्यांनी पुढचे टार्गेट याच्यामध्ये ठेवलंय हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी. प्रमोट डेव्हलपमेंट ओरिएंटेड पॉलिसीज दॅट सपोर्ट प्रोडक्टिव्ह ऍक्टिव्हिटीज, डिसेंट जॉब क्रिएशन, एंटरप्रेन्योरशिप, क्रिएटिव्हिटी अँड इनोव्हेशन अँड इनकरेज फॉर्मलायझेशन अँड ग्रोथ ऑफ मायक्रो, स्मॉल अँड मीडियम साइज एंटरप्राइजेस, इन्क्लुडिंग थ्रू ऍक्सेस टू फायनान्शियल सर्व्हिसेस. हे सुद्धा त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आणखीन एक आहे बघा. By 2030, achieve full and productive employment and decent work for all women and men, including for young people and persons with disabilities, and equal pay for work of equal value. म्हणजेच प्रत्येकाला या उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन, म्हणजे याच्यामध्ये महिला असेल, पुरुष असेल आणि
जे काही अपंग आहेत, ज्याला विशेष वर्ग म्हणतो आपण त्याला, तर त्यांना सर्वांना या प्रक्रियेमध्ये सामावून घेऊन त्यांना एक इक्वल समान दर्जा या ठिकाणी त्यांनी दिला जावा असं सांगितले. पुढचं टार्गेट त्यांचं आहे याच्यामध्ये की बाय 2020 सस्टेन्शियली रिड्यूस द प्रॉपोर्शन ऑफ youth नॉट इन एम्प्लॉयमेंट एज्युकेशन ऑर ट्रेनिंग. म्हणजे या ठिकाणी या ठिकाणी जे काही एम्प्लॉयमेंट एज्युकेशन आणि आपल्याला या ठिकाणी ट्रेनिंग सुद्धा त्यांना प्रोव्हाइड करायचं आहे. एक पुढचं एक आहे याच्यामध्येच की प्रोटेक्ट लेबर राईट अँड प्रमोट सेफ अँड सिक्युअर वर्किंग इन्व्हायरमेंट्स. म्हणजे हे सगळं काय करत असताना, इकॉनॉमिक ग्रोथ करत असताना काय करायचंय, प्रोटेक्ट लेबर राईट्स, जे श्रमिकांचे जे काही हक्क आहेत त्यांना सुरक्षा द्यायची किंवा सुरक्षित करायचे आणि त्यांना सुरक्षितता आणि सुरक्षित कामासाठी या ठिकाणी प्रमोट करायचे, तशा प्रकारचं एक एन्व्हायरमेंट क्रिएट करायचंय हे त्यांनी सांगितलं आहे. बाय 2030 डिवाइज and implement policies to promote sustainable tourism which creates job, promotes local culture and products. म्हणजे टुरिझमला वाव देऊन या ठिकाणी एम्प्लॉयमेंट जनरेशन करायचं त्यांचं सुद्धा एक सजेशन दिलेलं आहे की ज्यामुळे लोकांना रोजगार मिळेल आणि त्याच्यातून जे काही स्थानिक कल्चर आहे म्हणजे प्रत्येक भागातलं जे दुसऱ्यांना माहिती होईल यासाठी त्यांनी प्रमोट करावं हे त्यांनी सांगितलं. आणि स्किल बेस्ड ट्रेनिंग सुद्धा देण्यासाठी त्यांनी प्रमोट करण्याचं या ठिकाणी सांगितलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे हे जे काही एक शेवटचं आहे याच्यामध्ये हे अचीव करण्यासाठी स्ट्रेंथन द कॅपॅसिटी ऑफ डोमेस्टिक फायनान्शियल इन्स्टिट्यूशन टू इनकरेज अँड टू एक्सपांड ऍक्सेस टू बँकिंग, इन्शुरन्स अँड फायनान्शियल सर्व्हिसेस फॉर ऑल. म्हणजेच या ठिकाणी हे जे काही उद्योग आहेत, मायक्रो स्मॉल मीडियम स्केल इंडस्ट्रीज, हे जे काही आहेत सूक्ष्म मध्यम आणि दीर्घ म्हणजे मोठे उद्योग जे असतात त्या सर्वांना वित्तीय सपोर्ट करण्यासाठी किंवा वित्तीय सुरक्षा देऊन त्यांना इन्करेज करण्यासाठी, त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी अशा वित्तीय सुरक्षा देणाऱ्या संस्थांची निर्मिती केली जावी हे देखील त्यांनी या ठिकाणी सुचवलेलं आहे किंवा त्याचं टार्गेट दिलेलं आहे. आता याच्यामध्ये एक 9 नंबरचा एक गोल आहे. ते 9 नंबरचं बघा, त्याला आपण सरळ सरळ आय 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 असं म्हणतो, ट्रिपल आय. त्याला आपण इंडस्ट्री, इनोव्हेशन अँड इन्फ्रास्ट्रक्चर. इंडस्ट्री, इनोव्हेशन अँड इन्फ्रास्ट्रक्चर. इट मीन्स build resilient infrastructure, promote inclusive and sustainable industrialization and foster innovation. It means we have to develop our industrial sector through the innovation and basic infrastructure. तर या ठिकाणी आपल्याला आपलं औद्योगिक क्षेत्र म्हणजे प्रत्येक देशाला त्याचं औद्योगिक क्षेत्र विकसित करायचं आहे आणि त्यासाठी उद्योग, इनोव्हेशन म्हणजे नवनवीन ज्या काही त्या उद्योगातल्या क्रांती आहेत त्यांचा विकास करायचा आहे आणि जे काही बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जे काही असतं जे या ठिकाणी तुम्हाला स्लाइडमध्ये दिसत असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा डेव्हलपमेंट करायची आहे असं या ठिकाणी दिसून येतं. आता यासाठी ही जे काही आपलं टार्गेट आहे किंवा गोल आहे हे अचीव करण्यासाठी काही टार्गेट्स ठेवलेले आहेत किंवा काही लक्ष ठेवले आहेत त्यांनी की नेमकं काय करायचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिले त्यांनी सांगितलंय युनोनं की डेव्हलप क्वालिटी, रिलायबल, सस्टेनेबल अँड इन्फ्रास्ट्रक्चर इन्क्लुडिंग रिजनल अँड ट्रान्स बॉर्डर इन्फ्रास्ट्रक्चर टू सपोर्ट इकॉनॉमिक डेव्हलपमेंट अँड ह्युमन वेलबिंग. म्हणजेच देशांतर्गत त्याबरोबर देशाच्या बाहेरील सुद्धा औद्योगिक क्षेत्राचा विकास करण्यासाठी, त्याच्या क्वालिटी वाढवण्यासाठी आणि शाश्वत औद्योगिक विकास करण्यासाठी याला या ठिकाणी अशा प्रकारचा विकास घडवण्यासाठी मदत करणे. त्याच्यानंतर दुसरं त्यांनी टार्गेट ठेवले प्रमोट इन्क्लुझिव्ह अँड सस्टेनेबल इंडस्ट्रियलायझेशन अँड बाय 2030 रेज सिग्निफिकंटली इंडस्ट्रीज शेअर of employment and GDP in line with national circumstances and double its share in low developed countries. म्हणजे जे काही अल्पविकसित राष्ट्र आहेत यांच्यातील जे काही जीडीपी आहे हा 2030 मध्ये म्हणजे हा उद्योग क्षेत्रातून जो मिळणारा जीडीपी आहे तो 2030 पर्यंत डबल म्हणजे दुप्पट व्हावा ही देखील त्यांनी एक उद्दिष्ट त्यांचं समोर ठेवलेलं
आहे. आता याच्यामध्ये आणखीन एक ह्या उद्योग क्षेत्राचा विकास करण्यासाठी त्यांनी एक उद्दिष्ट समोर ठेवले. ते आहे बाय 2030 अपग्रेड इन्फ्रास्ट्रक्चर अँड रेट्रोफिट इंडस्ट्रीज टू मेक देम सस्टेनेबल विथ increased resource use efficiency and greater adoption of clean and environmentally sound technologies and industrial process of all countries taking action to accordance with their respective capabilities. या ठिकाणी ते एक त्यांनी सांगितले. आणि शेवटचं एक त्यांनी टार्गेट सांगितलं याच्यामधलं की इन्हान्स सायंटिफिक रिसर्च अपग्रेड द टेक्नॉलॉजीज कॅपेबिलिटीज ऑफ इंडस्ट्री सेक्टर इन ऑल कंट्रीज. म्हणजे प्रत्येक देशातील जे काही इंडस्ट्रियल रिसर्च आहे त्याला वाढवायचं आहे किंवा इन्हान्स करायचं आहे. त्याचबरोबर जे काही टेक्निकल कॅपेबिलिटी आहेत म्हणजे तांत्रिक जी काही त्यांची काही क्षमता आहे त्याला सुद्धा अपग्रेड करण्याचं एक त्यांनी एक टार्गेट ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे अशा प्रकारचे हे 9 लक्ष आहे किंवा शाश्वत विकास उद्दिष्ट आहे की ज्यामुळे उद्योगाचा विकास होईल आणि ज्यामुळे त्याच्यामध्ये इनोव्हेशन आणि इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी ते टार्गेट ठेवलं आहे. आता हे आहे रिड्यूस इनइक्वालिटी विदिन अँड अमॉंग कंट्रीज. रिड्यूस इनइक्वालिटी म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की 10वं जे काही उद्दिष्ट आहे त्यांनी डोळ्यासमोर ठेवलंय की ते आहे की जागतिक स्तरावरती काही देश हे अतिशय उच्च पातळीवर गेलेले आहेत. त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर भरभराट केलेली आहे. त्यांचा विकास झालेला आहे. आणि एकीकडे असे काही देश आहेत की ज्यांना त्यांच्या बेसिक नीड्स सुद्धा कंप्लीट करता आलेल्या नाहीत. मग ही जी काही डिस्पॅरिटीज आहे किंवा ही जी काही विषमता आहे, भेद आहे, हा कमी करून जागतिक पातळीवरती सर्व देशांना, सर्व प्रदेशांना समान आणण्यासाठी हे 10व्या क्रमांकाचं उद्दिष्ट त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं. त्याला रिड्यूस इनइक्वालिटी विदिन अँड अमॉंग कंट्रीज म्हणजे 2 देश असतील किंवा देशांतर्गत असेल किंवा देशाच्या आतील प्रदेशामधील जे काही प्रादेशिक विषमता असतील या प्रादेशिक विषमता कमी करण्यासाठी एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आपल्याला दिसून येतं. आता याच्यामध्ये हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांनी काही टार्गेट ठेवलेत. याच्यामध्ये पहिला आहे बाय 2030 प्रोग्रेसिव्हली अचीव अँड सस्टेन इन्कम ग्रोथ of the bottom 40% of the population at the rate higher than the national average. Second one is here 2030 empower and promote the social, economic and political inclusion of all irrespective of age, sex, disability, race, ethnicity, origin, religion or economic or other status. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला तर एखाद्या प्रदेशाला सामाजिक दृष्ट्या, आर्थिक दृष्ट्या आणि राजकीय दृष्ट्या त्यांचं समावेशन करून घ्यावं आणि त्यांना एका आपल्या समान स्तरावर आणण्यासाठी प्रयत्न केला जावा किंवा ते प्रत्येक प्रदेश, प्रत्येक राष्ट्र हा या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय बाबतीमध्ये समान स्तरावर येईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचं त्यांचं टार्गेट आहे इन्शुअर इक्वल ऑपॉर्च्युनिटीज and reduce inequalities of outcomes, including through eliminating discriminatory laws, policies, and practices, and promoting appropriate legislation, policies, and action in this regard. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केला तर हे जे काही अपॉर्च्युनिटीज आहेत आणि जे काही आउटकम्स आहेत या सर्वांमध्ये त्यांना त्यांनी परत सांगितले की जे काही भेदजन्य किंवा काही कायदे आहेत, काही धोरणं आहेत, तर याच्यामध्ये सुद्धा भेद न करता सर्वांना समान पातळीवरती महत्व दिलं जावं किंवा सर्व प्रदेशाचा विकास हा समान पातळीवर केला जावा. पुढचं आहे अडॉप्ट पॉलिसीज इस्पेशली फिजिकल, वेजेस अँड सोशल प्रोटेक्शन पॉलिसीज अँड प्रोग्रेसिव्हली अचीव greater quality. Okay, and last one is here improve regulation and monitoring of global financial market and institution and strengthen implementation of such regulation. म्हणजे या ठिकाणी जागतिक स्तरावरती सर्वांना समान स्तरावर आणण्यासाठी एक ग्लोबल फायनान्शियल मार्केट या ठिकाणी आणि इन्स्टिट्यूशन अशा प्रकारचं तयार व्हावं आणि जेणेकरून सर्वांना
त्या एक समान स्तरावर आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल, हे देखील या ठिकाणी महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे त्यांनी काही याची हे 10व्या नंबरचं जे काही गोल आहे हे त्यांनी डोळ्यासमोर ठेवलं आहे. आता 11व्या नंबरचं आहे, काय आहे? सस्टेनेबल सिटीज अँड कम्युनिटीज. म्हणजे बघा, आजच्या युगामध्ये ही जी गरज आहे सस्टेनेबल सिटीज अँड कम्युनिटीज, कारण पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास, मानवाने बनवलेले जे काही ज्याला आपण सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल म्हणतो आपण, ते बनवलेलं, म्हणजे नैसर्गिक जंगल कमी करून सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल निर्माण केलेलं, आणि याच्यामुळे आपल्याला जे काही पर्यावरण आहे त्या पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणावर ऱ्हास झालेला आपल्याला दिसून येतो. आणि हे होऊ नये यासाठी त्यांनी सांगितलंय की एक सस्टेनेबल सिटीज अँड कम्युनिटीज, म्हणजेच हे जे 11वं जे काही गोल आहे किंवा उद्दिष्ट आहे हे आहे मेक सिटीज अँड ह्युमन सेटलमेंट्स इन्क्लुझिव्ह, सेफ, रिझिलियंट अँड सस्टेनेबल. अशा प्रकारचं ते एक त्यांनी टार्गेट ठेवलेलं आपल्याला दिसून येतं. आता याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की त्यांनी हे जे काही सिटी जे आहेत किंवा जे काही सिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते चांगल्या प्रकारचं असावं, यासाठी काही टार्गेट ठेवले आहेत. हे उद्दिष्ट 11वं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांनी पहिले टार्गेट ठेवले, बाय 2030 इन्श्युअर ऍक्सेस फॉर ऑल टू ॲड्युकेट सेफ अँड अफोर्डेबल हाऊसिंग अँड बेसिक सर्व्हिसेस अँड अपग्रेड स्लम्स. म्हणजे सगळ्यांना 2030 पर्यंत एक शहरामध्ये जे ॲडव्होकेट सेफ अँड अफोर्डेबल, म्हणजे परवडण्याजोगं, सुरक्षित आणि पुरेशा प्रमाणामध्ये असं घर मिळालं जावं, किंवा त्या सर्व्हिस, बेसिक सर्व्हिस ज्या आहेत त्या हाऊसिंगच्या, तर त्या बेसिक सर्व्हिसेस सुद्धा त्यांना प्रोव्हाइड व्हाव्यात किंवा त्या मिळाल्या जाव्यात. त्यानंतर बाय 2030 प्रोव्हाइड ऍक्सेस टू सेफ, अफोर्डेबल, ऍक्सेसिबल अँड सस्टेनेबल ट्रान्सपोर्ट सिस्टीम फॉर ऑल. म्हणजे सर्व लोकांना, शहरातील लोकांना जे काही सस्टेनेबल ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे ही सुरक्षित, एक परवडणारी आणि तात्काळ मिळणारी अशा प्रकारची एक परिवहन सुविधा सुद्धा मिळवली जावी, यासाठी सुद्धा त्यांनी एक टार्गेट या ठिकाणी ठेवलं आहे. पुढचं आहे बाय 2030 इन्हान्स इन्क्लुझिव्ह अँड सस्टेनेबल अर्बनायझेशन अँड कॅपॅसिटीज फॉर पार्टिसिपेटरी, इंटिग्रेटेड अँड सस्टेनेबल ह्युमन सेटलमेंट प्लॅनिंग अँड मॅनेजमेंट इन ऑल कंट्रीज. म्हणजे प्रत्येक देशामध्ये एक समावेशी आणि शाश्वत अशा प्रकारचे एक शहर निर्माण व्हावीत, यासाठी त्यांनी एक उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तशा प्रकारचं प्लॅनिंग आणि मॅनेजमेंट सुद्धा केलं जावं, हे त्यांनी सांगितलंय. पुढचं एक उद्दिष्ट ठेवलंय, स्ट्रेंथन एफर्ट्स टू प्रोटेक्ट अँड सेफगार्ड द वर्ल्ड्स कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज. जे काही सांस्कृतिक आणि नैसर्गिक अशा प्रकारचे वारसा स्थळ आहेत जगातील, तर त्यांना प्रोटेक्ट करणं, त्यांना एक सुरक्षित ठेवणं, हे देखील एक उद्दिष्ट त्यांनी ठेवलं आहे. कारण जगामध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे प्रत्येक राष्ट्रामध्ये असे काही एक कल्चरल अँड नॅचरल हेरिटेजेस आहेत, म्हणजे ज्याला आपण जागतिक वारसा असलेले काही असे स्थळ आहेत की ज्यामुळे जी काही निसर्गाची देण आहे त्याला सुरक्षित करायचं काम देखील आपल्या मानवाचं आहे, आणि आपण त्याला सुरक्षित करावं हे देखील एक लक्ष ठेवलेलं आहे. म्हणजेच आपण शहर बनवत असताना त्या नैसर्गिक स्थळांचं नायनाट होणार नाही किंवा त्याला हानी पोहोचणार नाही, याकडे सुद्धा लक्ष दिलं जावं, हे त्यांनी सांगितलंय. याच्यानंतर पुढचं एक टार्गेट त्यांनी सांगितलंय बघा, बाय 2030 रिड्यूस द ऍडव्हर्स पर कॅपिटा एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट ऑफ सिटीज including by paying special attention to air quality, municipal and other waste management. म्हणजे बघा 2030 पर्यंत शहरातील ऍडव्हर्स पर कॅपिटा एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट ऑफ सिटीज, म्हणजे शहराच्या दरडोई त्याला काय म्हणतात, एक प्रतिकारक पर्यावरण प्रतिकारक असं जो काही इफेक्ट आहे किंवा परिणाम आहे त्याला कमी केलं जावं. कशाच्या माध्यमातून? एअर क्वालिटी, म्युनिसिपल अँड अदर वेस्ट मॅनेजमेंट. म्हणजे हे जे काही वायू प्रदूषण आहे त्याला कमी करून, हे जे वेस्ट मॅनेजमेंट आहे ज्याला आपण म्हणतो त्याला कमी करून, या ठिकाणी आपल्याला काय करायचंय,
त्याची गुणवत्ता सुधारायची आहे. आणि शेवटचं एक आहे, बाय 2030 प्रोव्हाइड युनिव्हर्सल ऍक्सेस टू सेफ, इन्क्लुसिव्ह अँड ऍक्सेसिबल ग्रीन अँड पब्लिक स्पेसेस, particularly for women and children, older persons and persons with disabilities. म्हणजे या ठिकाणी त्यांनी ह्या शहरीकरणामध्ये जे काही महिला आहेत, त्यामध्ये मुलं आहेत, ओल्डर पर्सन आहेत म्हणजे वृद्ध आहेत, आणि जे काही अपंग व्यक्ती आहेत यांचं सुद्धा एक संरक्षण व्हावं आणि त्या दृष्टिकोनातून विशेष सुविधा त्यांना सुरक्षा मिळावी यासाठी 2030 पर्यंत या माध्यमातून प्रयत्न केले जावेत. आता एक 12व्या नंबरचं जे आहे ते जे त्याला म्हणता येईल सस्टेनेबल कन्झम्पशन अँड प्रोडक्शन. इट मीन्स आपण जे काही प्रोडक्शन करतोय किंवा कन्झम्पशन करतोय ते सुद्धा सस्टेनेबल पाहिजे. सस्टेनेबल इट मीन्स वी हॅव टू यूज ऑफ एनी गुड्स ऑर थिंग्स ऍट ऑप्टिमम लेवल. ओके, आपल्याला एखाद्या वस्तूचं कन्झम्पशन करायचं आहे किंवा वापर करायचा आहे, तो कसा असावा, एका ऑप्टिमम लेवलवर असावा. ऑप्टिमम लेवल म्हणजे एका पर्याप्त मात्रेमध्ये, म्हणजे आवश्यक तेवढाच, नॉट एक्सेस और नॉट लेस. म्हणजे कमीही करू नका परंतु त्याचा अतिरिक्त वापर सुद्धा गरज नसताना करायचा नाहीये. म्हणजेच आपल्याला एका निश्चित मात्रेमध्ये आपल्याला कन्झम्पशन करायचं, मग ते आपल्या अन्नधान्याचं असेल किंवा इतर गोष्टीचे असेल, ते एका ऑप्टिमम लेवल वरती असावे. त्याला आपण सस्टेनेबल कन्झम्पशन म्हणतो, म्हणजे की ज्यामुळे ती वाया जाणार नाही. अँड प्रोडक्शन ऑल्सो एक सस्टेनेबल असावं की ज्यामुळे की दुसऱ्या इतर गोष्टीला त्यामध्ये काय म्हणतात आपण त्याला धोका निर्माण होणार नाही. आणि हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांनी काही उद्दिष्ट ठेवले आहेत. याच्यामध्ये त्यांनी सांगितलं बाय 2030 अचीव सस्टेनेबल मॅनेजमेंट अँड इफिशियंट यूज ऑफ नॅचरल रिसोर्सेस. इट मीन्स वी हॅव टू यूज नॅचरल रिसोर्सेस ऍट ऑप्टिमम लेवल बाय 2030. ओके, 2030 पर्यंत आपल्याला जे काही नैसर्गिक संसाधन आहेत या नैसर्गिक संसाधनाचा ऑप्टिमम यूज करायचा आहे. ऑप्टिमम यूज म्हणजे एका पर्याप्त मात्रेमध्ये, म्हणजे गरजेपुरताच करायचा आहे, अतिरिक्त नाही करायचं आणि कमी सुद्धा करायचं नाहीये. आणि म्हणून ही त्यांनी एक टार्गेट आपल्या समोर ठेवलं, आपल्याला दिसून येतं. पुढचं एक त्यांनी ठेवले बाय 2030 halve per capita global food waste at the retail and consumer level and reduce food losses along production and supply chain including post harvest losses. म्हणजे बघा, ज्यावेळेस आपल्याला कन्झम्पशन करायचे त्यावेळेस अन्नाची नासडी होणार नाही. म्हणजे बघा त्याने रिड्यूस फूड लॉसेस अलॉंग प्रोडक्शन अँड सप्लाय चेन, म्हणजे ज्यावेळेस आपण अगदी त्या पिकाची काढणी करतो तेव्हापासून ते अगदी खाण्यापर्यंत त्यामध्ये कुठल्या प्रकारच्या अन्नधान्याची नासाडी होणार नाही यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि त्यांनी सांगितले परत एक पुढचं बाय 2030 सस्टेन्शियली रिड्यूस वेस्ट जनरेशन थ्रू प्रिव्हेन्शन, रिडक्शन, रिसायकलिंग अँड रियूज. बघा, सबस्टेन्शियली रिड्यूस वेस्ट जनरेशन थ्रू प्रिव्हेन्शन, रिडक्शन, रिसायकलिंग अँड रियूज. म्हणजेच बघा, आपल्याला हे काही कन्झम्पशन करायचं आहे त्याच्यामध्ये काही सुरक्षितता कमी, त्यामध्ये रिसायकल करता येईल आणि काही वस्तूचा रियूज सुद्धा करता येईल अशा प्रकारचा पद्धतीने त्यांनी सांगितलं आहे किंवा ते टार्गेट ठेवलं आहे. त्याच्यानंतर इनकरेज कंपनीज इस्पेशली लार्ज अँड ट्रान्सनॅशनल कंपनीज टू अडॉप्ट सस्टेनेबल प्रॅक्टिसेस अँड टू इंटिग्रेट सस्टेनेबिलिटी इन्फॉर्मेशन इन टू दिअर रिपोर्टिंग सायकल. म्हणजे या ठिकाणी जे काही मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्यांना प्रमोट करायचंय कशासाठी, ह्या सस्टेनेबल कन्झम्पशन साठी अँड सस्टेनेबल प्रोडक्शन साठी सुद्धा. आणि शेवटचं एक त्यामध्ये सांगितलं त्यांनी promote public procurement practices that are sustainable in accordance with national policies and priorities. म्हणजे तुमच्या नॅशनल पॉलिसीमध्ये आणि हे काही सस्टेनेबल कन्झम्पशन असेल की या संदर्भात काही काही प्रायोरिटी दिली जावी हे सुद्धा त्यांनी सांगितलं आपल्याला दिसून येतं. आता 13व्या क्रमांकाचं जे काही आहे ते आहे क्लायमेट ऍक्शन, ज्याला म्हणतो आपण, किंवा take urgent action to combat climate change and its impact. As you all know, आता आपल्याला माहिती आहे की आपला एक ग्लोबल वॉर्मिंग ही एक मोठी समस्या आपल्याकडे निर्माण झाली आहे. त्याबरोबरच
ग्लोबल वॉर्मिंग बरोबरच आपल्याला दिसत असेल की कधी कधी अतिरिक्त ओव्हरफ्लड ज्याला म्हणतो आपण, किंवा अतिरिक्त पाऊस होणे, किंवा अगदी दुष्काळ पडणे, ह्या ज्या काही नैसर्गिक समस्या आहेत, या सर्व नैसर्गिक समस्यांना वर मात करण्यासाठी आपल्याला पर्यावरणीय संतुलन किंवा एन्व्हायरमेंटल बॅलन्स मेंटेन करणं खूप गरजेचं आहे. आणि यासाठी त्यांनी सांगितले की काही हे जे काही क्विक ऍक्शन जे आहेत किंवा अर्जंट ऍक्शन्स जे आपल्या आहेत पर्यावरणासंदर्भात घेणं गरजेचे आहेत, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग असेल, ओव्हर फ्लडिंग असेल, ड्राफ्टनेस असेल, म्हणजे दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, जागतिक उष्मा आहे, हे जे प्रश्न आहेत आपले एन्व्हायरमेंटच्या संदर्भातले ते कमी होतील. नसता तुम्हाला माहिती आहे की ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालेलं आहे की मोठ्या प्रमाणावरती आपल्याला जे काही समुद्राची पाण्याची पातळी आहे ती वाढत चाललेली आहे, आणि इतर बरेचसे धोके आपल्याला निर्माण झालेले आपल्याला दिसून येतात. मग त्याच्यामध्ये हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी त्यांनी काही टार्गेट ठेवलेले आपल्याला दिसून येतात. आणि याच्यामध्ये पहिलं टार्गेट त्यांनी ठेवले, स्ट्रेंथन रेझिलियन्स अँड अडॅप्टिव्ह कॅपॅसिटी टू क्लायमेट रिलेटेड हजार्डस अँड नॅचरल डिझास्टर्स इन कंट्रीज. म्हणजे या ठिकाणी जे काही पर्यावरणाला घातक असे केमिकल्स आहेत किंवा घातक अशा काही गोष्टी आहेत त्याच्यापासून संरक्षण करणे पर्यावरणाचं, जसं काही केमिकल्स असतील किंवा कार्बन डायऑक्साईड असेल याचं, तर याचं अतिरिक्त प्रमाण असेल तर हे याच्यापासून आपल्याला संरक्षण मिळायचं आहे. सेकंड टार्गेट आहे याचं की इंटिग्रेट क्लायमेट चेंज मेजरस इनटू नॅशनल पॉलिसीज स्ट्रॅटेजीज अँड प्लॅनिंग. म्हणजे पर्यावरणावर सुधारण्यासाठी नॅशनल जे काही काय म्हणतात राष्ट्रीय धोरणं असतील, त्यानंतर काही काही तुमच्या रचना असतील किंवा सरकारचे जे काही प्लॅनिंग असतील त्याच्यामध्ये या क्लायमेट चेंजला म्हणजे पर्यावरण बदलावर काहीतरी उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जाव्यात किंवा त्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जावे. आणि पुढचं आहे याच्यामध्ये एक improve education, awareness raising and human and institutional capacity on climate change, mitigation, adaptation, impact reduction and early warning. म्हणजे या ठिकाणी आपल्याला या पर्यावरणाचे सुधारण्यासाठी किंवा हे जे काही क्लायमेट ऍक्शन आहे ते घेण्यासाठी या ठिकाणी त्यांनी सांगितले की आपल्याला अवेअरनेस क्रिएट करावं लागेल किंवा याच्यामध्ये शिक्षण द्यावे लागेल, लोकांची जागृती निर्माण करावी लागेल आणि त्याच्या प्रकारचे प्रोग्राम्स क्रिएट करून लोकांपर्यंत पर्यावरण शिक्षण असेल किंवा पर्यावरणाच्या विषयीची जागरूकता आहे ती या ठिकाणी निर्माण करणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि चौथं जे काही आहे लाईफ बिलो वॉटर, म्हणजे बघा सॉरी 14व्या नंबरचा आहे ते conservation and sustainably use the ocean, seas and marine resources for sustainable development. It means the marine resources also important for sustainable development. म्हणजे जे काही समुद्री जे काही भाग आहे या समुद्री भागावरती विकास करण्यासाठी त्यांनी सांगितले की याचा विकास करण्यासाठी काय करायचंय की जे काही समुद्रातील जे काही गोष्टी आहेत याचं कंझर्वेशन करायचं म्हणजे संरक्षण करायचं आहे. आता याच्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे बघा की बाय 2025 प्रिव्हेंट अँड सिग्निफिकंटली रिड्यूस मरीन पोल्युशन ऑफ ऑल काइंड्स पर्टिक्युलरली फ्रॉम लँड बेस्ड ऍक्टिव्हिटीज इन्क्लुडिंग मरीन डेब्रिज अँड न्यूट्रिएंट पोल्युशन्स. म्हणजे या ठिकाणी जे काही मरीन म्हणजे समुद्र किनाऱ्यावरील जे काही प्रदूषण आहे ते कमी करायचं आहे. दुसरं त्याचं टार्गेट ठेवलंय प्रोटेक्ट मरीन अँड कोस्टल इकोसिस्टम. म्हणजे ही जी काही कोस्टल इकोसिस्टम आहे ज्याला आपण तुम्हाला माहिती आहे मॅनग्रोव्ह इकोसिस्टम असते की समुद्र किनाऱ्यावरती मॅनग्रोव्ह जे काही वृक्ष आहे त्याची लागवड केली जाते आणि त्याच्यामुळे जे मरीन असतात किंवा जे काही समुद्र किनारा आहे किंवा कोस्टल एरिया आहे या ठिकाणी ते मॅनग्रोव्ह इकोसिस्टम डेव्हलप करणं हे देखील ते टार्गेट आहे. आणि त्याच्या हे टार्गेट साध्य करण्यासाठी किंवा हे गोल अचीव्ह करण्यासाठी मिनिमाइज अँड ऍड्रेस द इम्पॅक्ट ऑफ ओशियन acidification including through enhanced scientific cooperation at all level हे देखील टार्गेट त्यांनी ठेवलं दिसून येतं. आणि दुसरं त्यांनी सांगितलं एक शेवटचं
by 2020 conserve at least 10% of coastal and marine areas consistent with national and international law and based on best available scientific information. म्हणजे त्या किनाऱ्या समुद्र किनाऱ्या भागावरती जे काय तर ऍटलिस्ट ते म्हणते कमीत कमी 10% जमीन अशी आहे ती रिझर्व ठेवली जावी की ज्यामुळे आपल्याला त्या समुद्र किनाऱ्यावरील जे काही नॅचरल रिसोर्सेस आहेत त्यांचं संरक्षण करता येईल. अशा प्रकारचा एक जागतिक स्तरावरतीच काही कायदे बनवले जाआहेत. आणि याच्यामध्ये एक 15 क्रमांकाचा आहे. मी एकच सांगेल याच्यामध्ये फक्त की लाईफ अँड लँड 15वं जे काही गोल आहे आपलं किंवा उद्दिष्ट आहे, प्रोटेक्ट रिस्टोर अँड प्रमोट सस्टेनेबल यूज ऑफ terrestrial ecosystem sustainably, manage forest, combat diversification and halt and reverse land degradation and halt biodiversity loss. म्हणजे बघा या ठिकाणी जी काही बायोडायव्हर्सिटी असते, जी काही जैवविविधता असते, ज्याच्यामध्ये आपण दोन प्रकारच्या म्हणजे आपण ज्या गोष्टी आहेत तुम्हाला मी साध्या भाषेमध्ये जर सांगायचं म्हटलं तर प्राण्यांच्या बाबतीमध्ये काही अशा प्रजाती आहेत त्या लुप्त होत चाललेल्या आहेत आणि वनस्पतीच्या बाबतीमध्ये सुद्धा अशा काही प्रजाती आहेत त्या या निसर्गातून लुप्त होत चालल्यात किंवा त्या नष्ट होत चालल्यात. मग त्यासाठी एन्व्हायरमेंट सायन्स मध्ये इन सिटू अँड एक्स सिटू अशा प्रकारची एक संकल्पना आहे. त्याद्वारे आपल्याला या ठिकाणी जे काही प्राणी आहेत जे दुर्मिळ होत चालले आहेत किंवा नष्ट होत चालले आहेत त्यांचं संरक्षण करायचं आहे आणि त्याचबरोबर जे काही वनस्पती आहेत ज्या याच्यातून नष्ट होत चालल्या आहेत त्याचं सुद्धा आपल्याला कन्झर्वेशन करायचं किंवा त्याचं संरक्षण करायचं आहे. हे एवढं सांगू शकतो. गोल्स आहे 16व्या क्रमांकाचा आहे. अगदी शेवट आहे पीसफुल अँड inclusive society promotes peaceful and inclusive societies for sustainable development, providing access to justice for all and build effective, accountable and inclusive institutions at ऑल ॲट लेवल. म्हणजे जगामध्ये शांतता निर्माण करण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न करावा असं त्यांनी सांगितलं. सिग्निफिकंटली रिड्यूस ऑल फॉर्म्स ऑफ व्हायलन्स रिलेटेड टू डेथ रेट्स एव्हरीवेअर. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे काही व्हायलन्स आहेत ज्यामुळे की मृत्यू होतात ते सुद्धा कमी करायचे आहेत. एंड अब्यूज एक्सप्लॉयटेशन ट्रॅफिकिंग अँड ऑल फॉर्म्स ऑफ व्हायलन्स अँड फॉर टॉर्चर अगेन्स्ट चिल्ड्रन. म्हणजे महिलांना आणि बालकांना जे काही टॉर्चर जे होते तशा प्रकारचं ते सुद्धा या ठिकाणी कमी व्हावं हे सुद्धा त्यांनी सांगितलं आपल्याला दिसून येतं. आणि आणखी एक सांगतो की प्रमोट द रूल ऑफ लॉ ॲट द नॅशनल अँड इंटरनॅशनल लेवल अँड इन्शुअर इक्वल ॲक्सेस टू जस्टिस फॉर ऑल हे सुद्धा आहे. आणि शेवटचं जे काही आहे गोल ज्याला 17 म्हणजे तुम्हाला माहिती की मी सांगितलं की 2015 मध्ये युनायटेड नेशन्सनं एकूण 17 गोल्स सांगितलेले आहेत. त्याला आपण सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स असं म्हणतो. ते दिस ऑल आर 17. तर हे शेवटचं जे आहे स्ट्रेंथन ज्याला आपण द मीन्स ऑफ इम्प्लिमेंटेशन अँड revitalize the global partnership and sustainable development finance. इट मीन्स म्हणजेच काय की आपल्याला ही जी काही गोल आहे सगळे अचीव करण्यासाठी ग्लोबल पार्टनरशिपची गरज आहे. आणि त्यानुसार त्यांनी काय टार्गेट ठेवले की आपण काय करायचंय. त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट त्यांनी ठेवले की स्ट्रेंथन डोमेस्टिक रिसोर्सेस मोबिलायझेशन including through international support to developing countries to improve domestic capacity for tax and other revenue collection. याद्वारे सुद्धा आपण एकमेकाला हेल्प करू शकतो किंवा दोन देश किंवा दोन प्रदेश एकमेकांना मदत करू शकतात. आणि त्यांनी एक दुसरं सांगितलंय मोबिलाइज ऍडिशनल फायनान्शियल रिसोर्सेस फॉर डेव्हलपिंग कंट्रीज फॉर मल्टिपल रिसोर्सेस हे देखील आहे. आणि एक शेवटचे सांगितले अडॉप्ट अँड इम्प्लिमेंट इन्व्हेस्टमेंट प्रमोशन रिजिम्स फॉर लो डेव्हलप्ड कंट्रीज टेक्नॉलॉजीज. म्हणजे या ठिकाणी जे काही अल्पविकसित राष्ट्र आहेत यांना सुद्धा मदत देणे आणि त्याद्वारे हे शाश्वत विकास घडवून आणणे हे गरजेचं आहे. शाश्वत विकास हा फक्त पर्यावरणशी संबंधित नाही तर जगातील प्रत्येक घटकाशी संबंधित असलेला हा शाश्वत विकास उद्दिष्ट कार्यक्रम यांना सादर केलेला आहे किंवा 2015 मध्ये तशा प्रकारचं त्यांनी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली आणि जगाला विकसित करण्यासाठी युनोनं प्रयत्न केलेला आपल्याला दिसून येतो. आज मला तुम्ही या शाश्वत विकास उद्दिष्टे आणि त्याची काही टार्गेट्स आहेत किंवा लक्ष्य आहेत
ह्या या टॉपिकवरती बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आदरणीय कोऑर्डिनेटर राजपूत मॅडमचे मी आभार व्यक्त करतो. या तांत्रिक सहाय्य करणाऱ्या कॉम्प्युटर विभागात सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हे लेक्चर या ठिकाणी संपलं असं मी जाहीर करतो. धन्यवाद.